भाग्यश्री ताईंच्या हाताची चव लय भारी खाऊन तर बघा. जय भेल पाणीपुरी सेंटर बहादूरवाडीला या. भाग्यश्री ताईंच्या हाताची चव लय भारी खाऊन तर बघा. स्पायरल पोटॅटो स्पेशल दाबेली जय भेल. गरम गरम वडापाव शिवपुरी दहीपुरी खायला यायलाच लागते. अगं ताई मग कधी येता आपल्या फॅमिली कट्ट्याला. बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 93.697 खनर 15. जय भेल पाणीपुरी सेंटरला भेट द्या.